बेतीन हांगासर विठोबा रखुमाई देवळात व्हडा भक्ती भावनेन आषाढी एकादस मनायली। पुराय बेती वाठार विठ्ठलाच्या नामघोषात दुमदुमलो। विठोबाची लाकडी मूर्ती ते आता पाषाणी मूर्ती आणि भव्य देऊळ असो बेतीतल्या विठोबा रखुमाई देवळाचो इतिहास। अंदू पयल्याच फावट पालखी उत्सव आणि दिंडी काडपाचे देवस्थान समितीन थारायले आणि बेतीतल्या विठ्ठल रखुमाई देवळाच्या आवारात भक्ती रंगाचे स्वरूप आयले। नमस्कार, माझे नाव रंजना। आज हे आसा ते आमचे विठोबा रुक्मिणीचे देऊळ आसा बेतीन। हे देवळाची परंपरा आसा 1902 सालांसून हे बारीक देऊळ आता येदे व्हडले जाला आणि वर्सात हांगासर भरपूर कार्यक्रम जाता देवाचे। आणि आज एकादशीच्या निमतान ही पहिलेच वर्सा पालखी मिरवणूक काढलेली आसा, तेजे यजमानपण आमकां लाभलेले आसा। अशी आमकां वर्सान वर्स आमी देवाची विठोबा रुक्मिणीची सेवा करता। नमस्कार, मी शिवाजी सुतार। बेतीमध्ये विठ्ठल रुक्माई मंदिर पहिल्यांदा पूर्वी लाकडाची मूर्ती होते आणि ती बरीच वर्षे होती, परंतु गावकऱ्यांची इच्छा होती की भव्य दिव्य मंदिर व्हावं आणि नवीन पाषाणी मूर्ती आम्ही स्थापना केली। आणि मी गेले 40 वर्षे इथं भजन पूजन करतो आणि आता भक्तिभावाने पंचक्रोशीतले सगळे भाविक आज इथं 2 दिवस पंढरपुराचं स्वरूप आलेलं आहे बेतीला आणि मोठ्या भक्तिभावानं हा कार्यक्रम आज साजरा करत आहोत आम्ही। आणि विठ्ठल रुक्माईचे सगळ्यांना आशीर्वाद लाभो। जय श्री विठ्ठल रुक्माई माता। नमस्कार, माझे नाव शैलेजा शैलेशगाव। हांव श्री विठ्ठल रुक्माई देवळाची अध्यक्ष आसा। जाली 8 वर्सां जाली आमी ह्या देवळाची अध्यक्ष आसा आणि हे आमचे सौभाग्य हे देवळाची जावन एक बायलांची कमिटी देऊळ चलयता। हे आमकां बायलांक लागूनच जावना, पण गावचो अख्खो सहकार्य आसा म्हणून आमी खूबशी हांगासर सुदारणा केल्या। आणि आयज विठोबाची एकादस जशी पंढरपुराक साजरा जाता तशी हे आमच्या माणकुले बेतीन गांवान हे आमचे सगळे गांवकार मेळून साजरा करता। एका मोठ्या उत्सव कसो साजरा जाता। आयज आमी 8 वर्सां जाली अध्यक्ष आसून पयले फावट विठोबाची पालखी काडटा भायर, म्हणून सगळो गांव हांगासर एकठांय जाला। सगळ्या गांवकारांक हांव देव बरें करूं म्हणटा आणि कमिटीक असो सपोर्ट दिवचो म्हणटा। थँक्यू। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।